चिपळूण येथील निलिमा चव्हाण हिच्या मृत्यूनंतर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र तिच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होण्यासाठी पोलिसांना विसेरा अहवालाची प्रतीक्षा होती. हा अहवाल शुक्रवारी पोलिसांना प्राप्त झाला. या अहवालानुसार तिच्या शरीरात कोणतंही विषारी द्रव्य नसल्याचं स्पष्ट झालंय. दापोली येथील एका बँकेत कामाला असणारी निलिमा ओंबळी येथील गावी जाण्यासाठी 29 जुलै रोजी निघाली होती. मात्र तिचा 1 ऑगस्ट रोजी दाभोळखाडीमध्ये मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली. यानंतर तिच्या मृत्यूबाबत अनेक तर्कवितर्क अद्याप लावले जात आहेत. मात्र पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेऊन प्राथमिक तपासानुसार तिचा घातपात नसल्याचं स्पष्ट केलं होतं. तपासात त्यांनी 104 साक्षीदार देखील तपासल्याचं सांगितलं. यावेळी विसेरा अहवालानुसार सर्व चित्र स्पष्ट होईल असं देखील त्यांनी सांगितलं. यामुळे पोलिसांना विसेरा अहवालाची प्रतीक्षा होती. हा अहवाल तातडीनं मिळावा अशी विनंती देखील पोलिसांनी केली होती. हा अहवाल शुक्रवारी पोलिसांना प्राप्त झालेला असून तिच्या शरीरात कुठेही विषारी द्रव्य नसल्याचं स्पष्ट झालंय. सोबतच शवविच्छेदनाच्या अहवालानुसार तिच्या शरीरावर कुठेही जखमा नसल्याचं स्पष्ट झालंय. यामुळे आता वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या अंतिम अहवालाची पोलिसांना प्रतीक्षा आहे.